नमस्कार मंडळी, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो। आज आहे नागपंचमी, तर आता आम्ही जाणार आहे मालवणला आणि मालवणला जाऊन आम्ही नागोबाची मूर्ती आणणार आहे आणि तो व्हिडिओ आता मी तुमच्यासमोर दाखवणार आहे, तर तो व्हिडिओ शेवटपर्यंत आपण पहा। नमस्कार मित्रांनो, आपल्या कोकणातला पहिला सण म्हणजे नागपंचमी। आपल्या या नागदेवतेची पूजा केली जाते, कारण बघा शेतात आता पीक तयार होतं आणि या शेतात आलेल्या पिकाचं उंदीर भरपूर नुकसान करतात। तर या उंदरांपासून पिकाचं रक्षण हा फक्त साप करतो, त्यामुळे हा निसर्गात एक महत्त्वाचा सरपटणारा प्राणी म्हणायला हरकत नाही। सरपटणारा प्राणी म्हणण्यापेक्षा साप हा म्हणजे देवच आहे असं समजायला काहीच हरकत नाही। मांजर असते ती बघा, मांजर काय करते, आपल्या घरात उंदीर पकडते, पण ती शेतात जाऊन उंदीर पकडू शकत नाही। काळोखामध्ये रात्रीची उंदीर पकडू शकत नाही, मग उंदीर पकडायचं काम हा एकटा साप करतो। साप हा परमेश्वराचाच अवतार म्हणायला हरकत नाही। आणि आपले सर्पमित्र आहेत, मुलं मुली असतात सर्पमित्र, ते खरोखर एक मोठी कामगिरी करत असतात। ते सर्पमित्र सापांचे प्राण वाचवतात। जे खरोखर सर्पमित्र एक खूप चांगलं असं काम करत आहेत आणि आपणही प्रत्येकाने सापांची काळजी घ्यायला पाहिजे। प्रत्येक साप आपण वाचवायला पाहिजे, कारण सापामुळे बघा, साप आपल्या शेतीचं रक्षण करतो, त्याला काय आपल्याला पगार द्यावा लागत नाही। तो म्हणजे बघा निस्वार्थी आपली पिकाचं रक्षण आपल्या मानवाचं करत असतो पिकांचं। त्यामुळे प्रत्येकाने सापाला महत्त्व दिलं पाहिजे आणि खरोखर आणि त्याचे उपकार आपण सापाचे कोणीच कधी म्हणजे विसरू शकत नाही। तर प्रत्येकाने सापाला जीवदान द्या आणि प्रत्येक सापाचं आपण प्रत्येकाने रक्षण केलं पाहिजे।
असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूची जी बेल आयकॉन असेल तिला नक्कीच दाबा. आपले नवीन व्हिडिओ बघायला मिळेल. थँक्यू.